हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी कुरकुरीत अशी मेथीची भजी बनवणार आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। येथे मी एक मेथीची जुडी निसून आणि स्वच्छ धुवून घेतली आहे। आता याला आपण कट करून घेऊया। मेथीची भाजी इथे मी बारीक कट करून घेतली आहे। आता ही सर्व भाजी आपण एका बाउलमध्ये घेऊ। बारीक कट करून घेतलेली मेथीची भाजी, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे ते घालून घेऊया। एक वाटी उभा बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया। बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ। एक चमचा धने पावडर घालून घेऊ। अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा ठेचा घालून घेऊया। एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा जिरे। आता यामध्ये आपण एक चमचा ओवा घालून घेऊ। आता हे सर्व छान आपण मिक्स करून घेऊ आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया। यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून बॅटर छान तयार करून घेतला आहे। बघू शकता भजीसाठी बॅटर तयार आहे। आता आपण भजी बनवायला घेऊया। येथे मी भजी तळण्यासाठी तेल छान गरम करून घेतलं आहे। आता यामध्ये भजी घालून घेऊ आणि गॅसची फ्लेम कमी ठेवून भजी छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची आहे। 2-3 मिनिट झालेले आहेत। आता आपण दुसऱ्या साइडने याला पलटून घेऊया। तेलामध्ये भजी टाकत असताना गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि भजी टाकणं झाले की गॅसची फ्लेम मी एकदम कमी फ्लेम करून घेतलेली आहे। यामुळे भजी छान सर्व बाजूने एकसारखी आणि आतमध्ये पण छान कुठे कच्ची राहत नाही, एकसारखी तळली जातात। 2-3 मिनिटांनंतर बघू शकता भजी छान तळून झालेली आहेत। आता याला आपण काढून घेऊ। आता आपण राहिलेली भजी अशीच कमी गॅस फ्लेमवर तळून घेऊ। बघू शकता येथे दोन्ही साइडनं भजी छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतली आहेत। आता याला आपण काढून घेऊया। येथे आपली सर्व भजी तळून झाली आहेत। छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतली आहेत। मेथीची भजी ही छान कुरकुरीत झाली आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी सोबत।